उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. रस्त्यांची आणि हायवेची दुर्दशा पाहता अधिकारी आणि ठेकेदार काही काम करत नसून याचा त्रास मात्र जनतेला सहन करावा लागत असल्याची टीका मनसे नेते परशुराम उपरकर यांनी केली. राष्ट्रीय महामार्ग 66 हा 3 वर्षापूर्वी हस्तांतर झाल्याचा उहापोह झाला, पण त्या ठिकाणी कोणत्याही लोकप्रतिनिधी निवडून दिलेल्या लोकांनी लक्ष केलं नाही. पण आज हे 3 वर्षामध्ये ज्या असलेल्या ठेकेदारांनी कोणत्या प्रकारचं काम केलं, कोणत्या प्रकारची दुरुस्ती केली याचा कोणीही लेखाजोखा घेत नाही आहे. आज वास्तविक म्हटल्यानंतर ठेकेदाराला 40% रक्कम मिळाली, ती पण रस्त्याच्या किमतीच्या चौपट किंमत झाली. 400 कोटीची 1600 कोटीवर किंमत गेली आणि त्यात ते जवळजवळ 400 कोटी त्यांना मिळाले. आणि आता जे बाकीची रक्कम राहिलेली आहे ती त्यांना 15 वर्षात रक्कम दिली जाणार आहे. ती 15 वर्षात प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने त्यांना दिली जाणार 60% रक्कम. ही रक्कम देत असताना त्यांनी ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती करायची असताना कोणत्याही प्रकारची देखभाल दुरुस्ती करून घेण्याकरता अधिकारी किंवा ठेकेदाराचा माणूस कोणतेही काम करत नाही. आज अनेक ठिकाणी दर पावसात रस्त्याला खड्डे पडणे, आज शहरातले रस्ते जे आहेत ते डांबराने केले असल्यामुळे त्याला पाण्याचा निचरा न झाल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात रस्ते खड्डे पडत आहेत. तिथे कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे, पण ती उपाययोजना केली जात नाही आहे. त्याचबरोबर ज्या राष्ट्रीय हायवेवरून आपला जो सेसमचा ब्रिज आहे, हा ब्रिज गेला 2 वर्ष कोसळला. त्या कोसळल्यानंतर फक्त डागडुजी केली, पण त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना केली नाही. हे 15 वर्ष असंच जर चाललं तर 15 वर्षानंतर भविष्यात रस्ता हा सार्वजनिक ज्या नॅशनल हायवेकडे जाणार आहे आणि नॅशनल हायवे त्याच्यापेक्षाही निधी नाही म्हणून हा रस्ता नादुरुस्त ठेवतील आणि लोकांना ह्याचा त्रास होईल. आज या सर्व गोष्टी असल्या तरी आज कोणताही अपघात झाला तर शेड्यूल बी आणि शेड्यूल ए मध्ये बोलल्याप्रमाणे त्यांनी ॲम्ब्युलन्स, त्या ठेकेदाराने ॲम्ब्युलन्स उभी करायची आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे असलेले जेसीपी असेल, लोडर असेल किंवा रोडर ह्या त्यांनी नेऊन त्या वाहनं लगेच ताबडतोब खवटी करायची आहे, पण तेही केली जात नाही. ठेकेदार त्या ठिकाणी पण दुर्लक्ष करतो आहे. आज आम्ही पहिल्यापासून सांगतो आहे की रस्त्यावरून पाणी येतं ते पाणी नदीला किंवा व्हाळाला मिळवावं गटाराद्वारे. आज ती गटारं बांधली गेलेली आहेत, ती गटारं पण पूर्णतः नादुरुस्त झालेली आहेत. गटारावरचे वरच्या लाद्या गेलेल्या आहेत, त्यामुळे गटारात कोणतरी अपघात होऊ शकतो, पण ती गटारं कधी साफ केली जात नाही, गटारं कधी बघितली जात नाही. त्यामुळे पाण्याचा तुंबून आज प्रत्येक ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे आज रस्त्यावरती ब्रिजवरती पण पाणी तुंबत आहे. त्या ब्रिजवरती पाणी तुंबल्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. आज अशा प्रकारचे अपघात रस्त्यावर आतापर्यंत 3 वर्षात किती हे केले आणि शेकडो लोकांना जीव गमवावा लागला. अनेक लोकांची वाहनं नादुरुस्त झाले, अनेक लोकांना हातपाय मोडून घ्यावे लागलेत. ही परिस्थिती जर मुंबई गोवा महामार्गावर होत असेल तर मुंबई गोवा महामार्ग नव्याने करण्यापेक्षा जो NH-17 होता तोच बरा असा तर लोकांना वाटू लागला आहे. दुसऱ्या बाजूने तुम्ही टोलच्या माध्यमातून जनतेला लुटण्याचा प्रयत्न करताय आणि एका बाजूने जनतेला सुविधा कुठे देण्याचे प्रयत्न होत नाही आहे. आज राष्ट्रीय महामार्ग या महामार्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या लगत ज्या आज शौचालयाची व्यवस्था करण्याची गरज आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या लगत नाही किंवा असलेल्या टोलवरती, प्रत्येक टोलवरती गेल्यानंतर लगत ज्या असलेल्या शौचालयाची बांधणी केली असते दोन्ही बाजूनी, ती केली गेली नाही. 5 झाडं या ठिकाणी लावली गेलेली नाही. झाडांवरती जी घरटी लावायची होती 650 ती लावली गेलेली नाही. अशा प्रकारे ठेकेदार जर जनतेच्या पैशाची लूट करणार असेल आणि त्याला जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्याला साथ देत असतील, परवाच आपल्या असलेल्या खासदारांनी रक्षा सुरक्षेची मीटिंग घेतली, पण त्या ठिकाणी ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचे RTOच्या नियमाप्रमाणे असलेले स्पीड लिमिटचे बोर्ड लावले गेलेले नाहीत. ज्याप्रमाणे गावामध्ये जाणारे रस्ते त्या ठिकाणी मराठी ठळक अक्षरात
बोर्ड लावण्याची गरज आहे तेही लावले गेलेले नाहीत. आज अशा पद्धतीने जे कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता फक्त ठेकेदार काहीतरी आपला सांगतो. इथे रोड सेफ्टी जी ठेकेदारांनी नेमलेली किंवा असलेल्या शासनाने नेमलेली रोड सेफ्टी किती वेळा आली आणि किती वेळा रोड सेफ्टीने पाहणी केली तेही त्याचा पण नाव पत्ता नाही. काल तर पालकमंत्र्यांनी कहरच केला की 7:30 वाजता पाहणी करण्यासाठी आले आणि भुरकन गाडीतून गोव्याला निघून गेले. म्हणजे रस्त्याची पाहणी, जिल्ह्याच्या रस्त्याची पाहणी नाही. जो आज त्या ठिकाणी कशिडी घाट बघायला गेले, तो कशिडी घाट यापूर्वी 2दा त्यांनी सांगितलं की मेमध्ये होईल एकेरी बाजू, आता गणपतीला सांगतात एकेरी बाजू. पण उच्च न्यायालयात ह्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी 2 ते 3 वेळा सांगितलं आहे मार्चमध्ये करतो, 20मध्ये करतो, 21 मार्चला करतो. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा ॲफिडेव्हिट देऊन पण रस्ता पूर्ण करू शकले नाही. जे उच्च न्यायालयाला ठकवू शकतात ते पालकमंत्री आणि मंत्र्यांना कुठे गुंडाळतील हे कळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने दिखावपणा करण्यापेक्षा ठोस उपाययोजना आणि ठोस कारवाई करण्याची गरज आहे. आज हे 3 वर्ष उलटून गेलेली आहेत. जनतेने पण आता उठलं पाहिजे. जनतेचे प्रश्न जे रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत, जनता अनेक ठिकाणी उतरते आहे, पण ठेकेदार पूर्णतः दुर्लक्ष करतो आहे, त्याच्या कामाकडे लक्ष देत नाही. म्हणूनच आम्ही आज जे असलेल्या कार्यकर्त्यांना पत्र दिलेलं आहे. जर यातून जर सुधारणा झाली नाही तर मनसेला रस्त्यावर उतरावं लागेल, याची नोंद नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.